ऐकूचे येतोय. हरे कृष्ण. नाही प्रभूजी ऐकता. आईचे सेशन अंतू आईल सर्वांक मागील दंडवत प्रणाम असा भागवत पुराण कोंकणी ग्रुप अंतू आईच विषय असं की म्हणारी आत्मा हे भगवंताले शाश्वत अंश हो एक आवश्यक विषय असा आमगेले भक्तिमय जीवन अंतू तका कृष्णाने भगवद्गीतेंतू सेकंड चॅप्टर सर्वांपासून जास्ती श्लोक आम्ही पळयताची सेकंड चॅप्टर अंतू आणि विस्तार रूपारी कृष्णानं हे आत्मा बद्दल सांगितलं असा आणि ऍक्च्युली पळयल्यारी भगवद्गीतेंतू सेकंड चॅप्टरांत पूर्ण ज्ञान भगवंताने दिल्लं असा ताजे नंतर थर्ड आणि फोर्थ नंतर बाकी 18 चॅप्टर वरीची त्या सेकंड चॅप्टराचे विस्तारित रूप म्हणून आम्ही सांगितलं. मेन विषय म्हळ्यार आम्ही अर्थ करून कसं म्हळ्यार आम्ही एक भगवंताले अंश असायचे ते अंश म्हळ्यार कसं म्हळ्यार गुणात्मक रूपारी मला क्वालिटेटिव्हली क्वांटिटेटिव्हली नाही परिणामात्मक रूपार नाही परिमाणात्मक रूपार नाही म्हणून ते आम्ही समजून घेऊ का. आता आम्ही सांगताच की वेदांत सूत्राचे उदाहरण घेऊन आता आनंदमयोभ्यासात मारी आमका आनंद घेवचे एक आमगेले एक स्वभाव असा तो आयल खंचाना कसं म्हळ्यार भगवंत आनंदात उरतात आणि भगवंताला अंश आशिल्ले निमित्त आमका तो स्वभाव असा आमगेला अंतू की आमका प्रतिक्षण आनंद जावका ते आम्ही वेदांत सूत्रांतू 1.112 अंतू पळवित पण आमगेले दुर्भाग्य कसं की म्हळ्यार आम्ही स्वतंत्र रूपार आनंद घेवच्याक प्रयत्न करताची भगवंताक सोडून आणि त्यांना हे भौतिक संसारांत आम्ही आमका घालतात भगवंत आणि भौतिक संसार आयल्यानंतर आमगे सुरुवात जीवन ब्रह्मालपासून सुरू जावन आम्ही हगूर हगूर कमी निम्न रूपारी होता होता आमगेले हे जीवन पतीत जायत होता आमगेले कर्मा निमित्त कित्याक म्हळ्यार आम्ही भगवंताक विसरून आम्ही स्वतः आनंद भोगच्याक प्रयत्न करताची हांगा प्रभुपाद सांगताची श्रीमद भागवतमाचे उदाहरण दिताचे 6th canto 16th chapter 35th श्लोक तव विभवा खलु भगवन् जगदुदय स्थितिलयादिनी विश्वासरजस्ते मशांशाः तत्रं रसा स्पर्धन्ति पृथक् अभिमत्यया. हे भगवंता हे ब्रह्मांडाची रचना आणि सृजन पालन पोषण आणि संहार हे सर्व तुगेले एक ऐश्वर्य आणि ब्रह्मा धोरण बाकुट्टूची जीव असाची ते तुगेले एक अंश आशिल्ले निमित्त तांकां बी एक अंशिक रूपारी एक सृजन करचे एक तांगेले गुण असा पण तांणी ते एक सान रूपारी कसले एक व्यस्त सृजन करचे तांगेले एक व्यक्ती हे आशिल्ले निमित्त कॅपॅसिटी आशिल्ले निमित्त तांणी स्वताक ईश्वर म्हणून समजून घेवचा ना ते तांगेले एक भ्रम म्हणून हांगा सांगिल्ले आसा. आणि भगवंत हे श्रीमद भागवतमाचे प्रभुपाद सांगताचे श्रीमद भागवतम 3.4.25 ते उदाहरण दिताचे जीव ऍक्च्युली विसरला असा हांव भगवंताला अंश म्हणून ताजे खातीर भगवंत कसं करता की म्हळ्यार तांगेले भक्तांक पेटयताचे तांकां हे ज्ञान दिवच्याक आणि हांगा विधूर उद्धवाक सांगता असा
ज्ञानं परं स्वात्मरः प्रकाशं यदः योगेश्वर ईश्वरस्ते वक्तुं भवन्नो रति यद्धि विष्णु भृत्यस्वभृत्यर्थक कृतश्चरत. हंगा उद्धवाक विदुर सांगता असा, ऍक्च्युली प्रत्येक जीव विष्णू सेवक असायचे, पण त्यांनी दुसऱ्याला सेव करच्याक हांगा ते फिरत असायचे. त्यांना भगवंत स्वतः भक्तांक ज्ञान दिता. ते ज्ञान म्हाका तू विवरण करून सांग. भगवंतान तुका दिल ज्ञान. उद्धवाक भगवंतान ज्ञान दिल्ले आसा. ते उद्धव हांगा पळयत आमी उद्धव सान आसा विदुराकिंताच, आणि विदुरू वयान बी होडू, आणि तरी सुद्धा तो भगवंताला एक शुद्ध भक्त आशिल्ले निमित्त ताका कसले गर्व ना, म्हाका बी ज्ञान आसा, हांव बी भगवंताला भक्तू, आणि तरी सुद्धा ताका एक प्रकार उत्साह उद्धवा कडेन आयकुचे. कसला म्हळ्यार उद्धव कृष्णाल बरोबर आशिल्लो, आणि कृष्णान ताका स्वतः ज्ञान दिल्लें आसा, तें म्हाका आयकूंक लागलें खंयच्यान. पण उद्धव ताका आणखीन उद्धवाक बी संकोच जाता तागेले ताका सांगचे तो मागीर किंता व्हड आसा म्हणून. हे भक्त स्वताक ताणें एक नम्र समजून घेताचे. हा योग्य न्ही हाक सांगच्याक, हा मागीर किंता व्हड आसा भक्तीन तूं अशी. तेन्ना तो तांकां मैत्रेय मुनी कडेन सांगता. मैत्रेय मुनी मागीर किंता जास्त नॉलेज तांकां आसा, तुमी तांगेल्या वचून आयकयाचे म्हणून तांकां सांगता. हांगा तशीच हे भगवंत हे ज्ञान तांगेले शुद्ध भक्तांक दिता. कशें कित्याक की म्हळ्यार आमगेले तसले जीव भगवंताल सेवेक सोडून आमी विंगड विंगड लोकाले सेवेन तू आसाच. आणि हांगा प्रभुपाद मुखार सांगताच की भगवद्गीतेचे 5.29 भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. आम्ही सर्व भगवंताला अंश एक साल ईश्वर असायची, पण परमेश्वर तो भगवंत, आणि परम भोक्ता भगवंत, आणि परम सर्व श्रोदम सर्वाले शुभचिंतक हे भगवंत स्वतः असायचे म्हणून भगवंत सांगताच. आणि मुखार प्रभुपाद श्रीमद भागवतमाचे एक श्लोक सांगताची 8.24.51 जनो जनस्यादिशते यत सतीं गतिं यया प्रपद्ये दुरत्ययं तमा त्वं त्वव्ययं ज्ञानममोघमञ्जस प्रपद्यते येन जनो निजं पदम्. हांगा हे भगवंताल ज्ञान घेवच्याक कोण शुद्ध भक्त आसा ताणे प्रामाणिक रुपार घेवच्या येताची तांकां भगवंताले शुद्ध भक्त मेळताचे गुरु रुपारी. आणि कोणाक भौतिक लाभ जावका, भौतिक आनंद प्राप्ती जावका, तसल लोकांक हे भौतिकवादी गुरु मेळताचे. ते हे श्लोकान सांगिल्लें आसा. हे भौतिकवादी गुरु कसं करता की मारी तांगेली आर्थिक अभिवृद्धी कशी जावका, तांगेली इंद्रिय तृप्ती कशी करचे ताजे बद्दल तांकां ज्ञान दिताचे. आणि ते मूर्ख शिष्य ते तांकां तांगेले अनुगमन करताचे, अनुसरण करताचे. पण भगवंताल ज्ञान हे शाश्वत, आणि हे शाश्वत आनंद दिवचे. हे ज्ञान बुद्धिमान व्यक्ती मात्र हे ज्ञान घेऊन भगवंताले मूल स्थानांतू उच्चाक असाध्य जाता म्हणून सांगता प्रभुपाद. हांगा ताजे उदाहरण प्रभुपादान दिल्लें आसा की म्हळ्यार ध्यान म्हळ्यार इंद्रिय तृप्ती कतरी योग करा, ध्यान करा. कसल्याक भगवंताले प्राप्ती खातीर न्ही, इंद्रिय भोगा खातीर. आणि थोडे लोक सांगताची संभोग से समाधी म्हळ्यार इंद्रिय तृप्ती करा तांतू समाधी घेया, भगवंताले नामस्मरणेंतू भगवंताले ध्यानांतू चिंतनेंतू समाधी घेऊ नका तांगेले म्हणून तांकां प्रभुपादांक सांगताची भौतिकवादी गुरु म्हणून.
हंगा आम्ही उदाहरण प्रभुपाद दिताचे हंगा भगवंत आणि आम्ही म्हळ्यार एक समुद्र आणि समुद्राचे एक सान एक बिंदू तांतू दोन्ही हंत पळयल्यार आम्ही एक गुणात्मक रुपाने एकच पण परिमाणात्मक रुपारी ते वेगवेगळे असायचे क्वालिटी आणि क्वांटिटी क्वांटिटी पळयल्यार आम्ही एक सान सूक्ष्म असायची आणि क्वालिटी पळयल्यार आम्ही भगवंताला तसले आमगेल्यान चेतना आनंद सच्चिदानंद असायची पण आम्ही ते सूक्ष्म आशिल्ले निमित्त आमगेल्यान तू तितले हे एक कॅपॅसिटी ना की पूर्ण भगवंताला अंत आशिल्ली तितली कॅपॅसिटी ना उदाहरण एक आम्ही पळयता आणि ते सूक्ष्म सूक्ष्म रुपार आशिल्ले निमित्त आमकां ते पूर्ण रुपार आशिल्ले ते भगवंताला सेवा केन्ना करता आम्ही तेन्ना आमकां ते पूर्ण रुपारी ते आनंद प्राप्त जावच्याक साध्य आसा हांगा शरिराचे उदाहरण दिल्लें आसा कशे शरीराचे हात पाय उठूक शरीराचे अंग आसाची आणि ते अंग कशेचे शरीराक सेव करताची तेन्ना ते पूर्ण शरीर तंदुरुस्त राहता उरता शरीर स्वस्थ उरता तशीच हे आत्मा हे भगवंताले एक अंग आसा आणि ते भगवंताले सेव केल्ले निमित्त ते आनंदाने उरच्याक संतुष्ट उरच्याक साध्य जाता आणि आमकां भगवंताल कडून खंयच्यान धूर घेवन वचच्याक कारण कसल की म्हळ्यार आमगेल्यान ते एक प्रकार स्वतंत्रता भगवंतान दिल्ली आसा सूक्ष्म रुपार एक स्वतंत्रता दिल्ली आसा हे भौतिक संवसारान तूं आनंद भोग करच्या ते स्वतंत्रता आम्ही ते आम्ही ताका मिसयूज केल्यार तेन्ना आम्ही हे भौतिक संवसारांत आम्ही बांदून पडताचे बंदीत जाताचे म्हूण हांगा सांगिल्लें आसा वास्तवीक स्वभाव आमगेलो भगवंतालो प्रेम करचो पण आमकां हे संवसार हांत आमकां आनंद करचे आमी प्रयत्न केल्यार आमकां एक स्वतंत्रता आसा म्हणून हे माया आमकां हे कृष्णाल कडच्यान विंगड घेवन वता आणि आम्ही हे शाश्वत आनंदांतल्यान वंचित जाताचे म्हळ्यार हाचेर आमकां बोध कसो मेळटा म्हळ्यार हे भगवंताले सेव करचे एक बौद्धिक ज्ञान नाही म्हणजे बुद्धिमत्तेन आम्ही समजून घेवचे तसले नाही आम्ही ताका अनुभवात्मक म्हणून सांगिल्लें आसा अनुभवात्मक म्हळ्यार आम्ही अनुभव करून आम्ही भगवंताला सेव करून नामस्मरण जावो भगवंताले लीलाचे श्रवण करून जावो नाही जाल्यार भगवंताला बदल आम्ही गुणगान करून जावो तशी आम्ही अनुभव करून घेवन आम्ही हाका समजून घेवच्या शकतात कित्याक म्हळ्यार भौतिक रुपारी ऑलमोस्ट सर्वांकूच आसा भगवंत इवन आमी आतां भक्तींत आसाची कितले वर्ष दवरून आमकां बेगूत आसा आमी एक भगवंतालो अंश पण आमकां ते जास्ती रुपार आमकां कशें कळटा आनी ताजे अनुभव कशे जाता आनी ताजे एक्चुअली आमी ताजे फील कशें करताचे म्हळ्यार आमी ते स्वता भगवंताले सेवे करून भगवंताले नामाचे जप करून भगवंताले गुणगान करून भगवंता लीले श्रवण करून ते स्वता आमी ताजे अनुभव करचे शकताचे आणि आमी कशी भगवंताले एक अंश म्हणून समजून घेवचे खातीर बी हांगा उदाहरण आसाची समुद्राचे आमी आतां उलयले म्हणे समुद्राचे एक सान एक बूंद ड्रॉप ताचेन आमकां कळटा एक खंयचे एक रिसर्च करता लोक समुद्रांत कितले प्रमाणार एक मिठाचे अंश आसा ते एक सान एक बूंद काडल्यार ताका कळटा ताजेन ताका टेस्ट करीता म्हळ्यार गुण एकच आसा पण समुद्र ते एक
ड्रॉप ते समुद्र नाही, समुद्र जेवच्या साथ दिना ते एक समुद्रा भितर गेल्यार मात्र ते ड्रॉप ताका एक आम्ही समुद्र म्हणून सांगितलं नाही जाल्यार ताका एक ड्रॉप म्हणून आम्ही सांगताचे. तेन्ना तशीची सेव करचे एक इच्छा आसा. प्रत्येक जिवाक सेव करची इच्छा ताजेन आम्ही समजून घेवित आमकां हो आयल खंयच्यान कसं जाल्यार की आम्ही भगवंताले अंश आसाचे म्हणून आमकां हो सेवा भाव आयलो. पण आम्ही ते प्रामाणिक गुरुले मुखांतर आम्ही ते समजून घेतले नाशिल्ले निमित्त आम्ही खंयचे ना खंयचे रुपारी कोणाला ना कोणाला सेवे करता उरताचे. कसं जाल्यार आमगेलो तो जिवाचो स्वभाव तो सेवे करचो. कोणी मेळना आमकां नाय जाल्यार एक प्राण्यांक बी घरांत दवरगे न्हू ताजी सेवा करच्या सुरू करताची. कोणी ना जाल्यार ताका तो सेव करचो अभ्यास आसा ताका कसं जाल्यार ताका स्वभाव तागेलो तो. ताणें केन्ना तो स्वभाव तो डायवर्ट करून भगवंताल सेवेक करच्याक उपयोग करता तेन्ना तो आनंदाचे अनुभव करता. आणि ते भगवंताले सेवे कशे करचे हांगा सांगितलें की प्रेमपूर्ण भगवंताले भक्तीचो अभ्यास करचो. जप करचे जावो आणि भगवंताले बद्दल आयकुचे जावो आणि आम्ही केलेले जे कर्म आसाची ते भगवंताक अर्पण करून जावो. आमगेली ते चेतना शुद्ध करून आणि क्षणिक भौतिक सुखाचे त्याग करून आम्ही उरल्यारी भगवंताला भक्तीन उरल्यारी आम्ही ईश्वराक आम्ही भगवंताले आम्ही अंश म्हणून आम्ही समजून घेवच्याक हे आमकां मार्ग सुलभ जाता. हांगा भगवद्गीतेंतू दुसऱ्या अध्यायांतू सांगितलं हे शाश्वत कशी भगवंत हांगा सांगताची वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि. हे भगवद्गीतेंतू सेकंड चॅप्टर 22nd श्लोक 21 to 23 पर्यंत भगवंत तेच सांगतात. नैनम चिंदन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्तापो न शोषयति मारुतः. हे भगवंताला अंश आशिल्ले निमित्त हे अविनाशी असा आणि हाका कोणीच मारच्याक जावं कसं नाही करच्याक साध्य ना. आणि हे पूर्णांतुले एक अंश असा म्हणून पूर्णांतुल अंश गेले म्हणून पूर्णाक कसले फरक पडना. भगवंताला आम्ही अंश असायची पण अंश मस्त अंश भगवंतातुल्यान भायर गेले भगवंतात खाली जालो अशें नाही. भगवंतातुल्यान अंश कितले भायर गेले कीची तो भगवंत पूर्णच उरता म्हणून हांका उपनिषदान सांगिल्लें आसा ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते म्हणून हांगा सांगिल्लें आसा. पूर्णांतुल्यान पूर्ण गेले कीची भगवंत पूर्णच उरताच. आणि हांगा सांगिल्लें आसा हे जे अंश आसा हे एक उत्पन्न नाही खंयच्यान उत्पन्न केले नाही. जशें आमगे शरीर एक उत्पन्न केल्लें आसा पण हे आत्म उत्पन्न नाही. हे भगवंताले एक अंश भगवंतातुल्यान भायर येयले एक अंश आशिल्ले अंश हे तशें देखून हाका नाश ना. खंयचेय वस्तू उत्पन्न जाल्ले आसा ताका नाश आसा पण हे उत्पन्न जाल्ले नाही भगवंताले एक अंश आणि हे वेगवेगळ्या शरिरांतू ट्रान्सफर जायत उरता. कशे आम्ही एक कपडे काढून दुसरे कपडे घालून घेताची हांगा भगवद्गीतेंतू भगवंत सांगताची तशीची आम्ही एक शरीर सोडताचे आणि दुसरे शरीरांत वता उरताचे आणि आमकां केन्नाची नाश ना. कित्याक म्हळ्यार आमी भगवंताले एक शाश्वत अंश आसाचे. पण आमी हे भौतीक संवसारांत येवं न्हू.
श्वेताश्वतर उपनिषदात सांगितलं की दोन पक्षी कशी झाडार बसून उरताची तशीची देहा भितरी दोन पक्षी रुपारे एक आत्मा आणि एक परमात्मा असायची. आणि तो आत्मा कसा करत की मारी ते ते झाडारी शरीर रूपी झाडार असेल ते वेगवेगळे प्रकारचे फल टेस्ट करत उरता खंचे गोड लागतात खाता आणि आमश असल्यारी ते उडयता अशी मारी सुख असल्यार ताका भोग करता दुःख असल्यार ताका दुःख जाता अशी कष्ट येयलरी. पण भगवंत एक साक्षीदार रुपारी हे उट्टूच पळयत उरता अनेक पक्षी रुपारी आणि भगवंत ताका सहाय करता की तो केन्ना मिगेल निर्देशन ऐकून मिगेल मार्गदर्शन ऐकून मिगेल कण पळयतालो आणि मिगेले भक्ती करून मिगेले धामा येतालो म्हणून तो पळयत उरता. आणि आत्म भगवंताला वेगळे जास्त कसल्या की मारी ताका एक इच्छा स्वातंत्र्य दिल्ले आसा. इच्छा स्वातंत्र्य म्हळ्यार कसले एक भौतिक आनंद ताण घेवीत नाही जाल्यार आध्यात्मिक हे दोन ताका स्वातंत्र्य दिल्ले आसा हे सूक्ष्म रुपारी. आणि केन्ना तो भौतिक आनंदाच्या मागशी लागता तेन्ना तो भगवंता तुलान विंगड जायत धूर जायत होता आणि आध्यात्मिक आनंदाचे अपेक्षा करता तेन्ना तो भगवंताले लागी होता. आणि नकारात्मक भाव केन्ना भगवंताले मार्गदर्शन ताका मेळता उरता तागेले हृदयान तुलाना भगवंत परमात्मा रूप बसेल आसा आणि मार्गदर्शन दिता उरता आणि ते मार्गदर्शनाक नकार करता तो तेन्ना तो भगवंता तुलाना धूर जायत होता. आणि हे जन्म मृत्यूचे संसारांतू असता उरता. हांगा चैतन्य महाप्रभू सांगिल ते टीचिंगान सांगतात नित्य सिद्ध कृष्ण प्रेम साध्य कभू नाही श्रवणादी शुद्ध चित्त करय उदय. शुद्ध चित्ताने भगवंताले नामस्मरण आम्ही ऐकू काम नित्य सिद्ध कृष्ण साध्य कभू नाही श्रवणादी शुद्ध चित्त करय उदय. हे भगवंताले प्रेम आमगेले हृदयांत ऑलरेडी असा आम्ही भगवंताले नामस्मरण ऐकल निमित्त आमका ताजे उदय जाता म्हणून सांगितलं असा. आणि मुखार ते सांगतात जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास. जीव जो है तागेल स्वरूप कसं की म्हळ्यार कृष्णाला नित्यदास कसं की आम्ही भगवंताले एक अंश असायचे. भगवंत भगवद्गीतेचे 15वे अध्यायाचे 7वा श्लोक सांगतात मम अंशे जीवलोके जीवभूत सनातन मम मनः सृष्टानि इंद्रियाणी. सृष्टानि इंद्रियाणी म्हळ्यार 5 इंद्रिय आमकू तसं ಅಂದ್ರೆ मन जे आहे छठा इंद्रिय म्हळ्यार 6th इंद्रिय हांगा सांगले आसा. आणि मना निमित्त आमका मन सांगता आमका मना निमित्त आम्ही प्रकृतीचे अंतू फसलेले असायचे. मन आमका भगवंताला अंत आम्ही गेल्यार मन आमगेले मित्र जाता आणि भगवंता तुरान भौतिक संसारांत आम्ही आनंद घेवचे प्रयत्न केल्यार हेच मन आमका शत्रू जाता. आणि केन्नाची आत्म भगवंत जायना म्हणून हांगा आम्ही पळयत बेसिक ऑफ भगवद्गीतांतू सांगिल्लें आसता सोल नेवर बिकम गॉड. आम्ही भगवंताले पण आम्ही भगवंत नाही म्हणून सांगिल्लें आसा. आम्ही भगवंताले पण आम्ही भगवंत नाही. हांगा अहम ब्रह्मास्मी म्हळ्यार आम्ही ब्रह्म पण आम्ही परब्रह्म नाही ते आम्ही हांगा समजून घेवका. काही काही गुरु असायचे तांणी सांगता सोहम आम्हीच ब्रह्म आम्ही भगवंत म्हणून सांगताचे. आम्ही एक थोडे दिवस आता प्रभुपादाक मस्त पहिले प्रभुपाद प्रचारक भायर देशाक गेलता वळी सुमार लोक मेळत आशिल्ले तांकां साधू लोकांक मेळून तांगेले योगांतू ध्यानांतू तांगेले बरे शिवूरत आशिल्ले आणि तांणी येवन सांगता आशिल्ले प्रभुपादाला जॉईन जाले नंतर आम्ही मस्त गुरुलाग मेळ्ळे आणि आम्ही बीची पहिले दवरून भक्ती करत आशिल्ले. पण आमगेले गुरु आमकां सांगता आशिल्ले तुम्ही 5-6 महिने
भगवंत चिंतन करत तुम्ही भगवंताले चिंतन करत उरल्यारी तुम्ही स्वतःची भगवंत जाताची अशी बी सांगतले त्यांनी ते भगवंताक ते प्रभुपादान तांकां मिसअंडरस्टँडिंग काडून गेले तिल्या आम्ही केन्नाची भगवंत जायनाची आम्ही भगवंताला एक अंश आम्ही अंशच उरताची आणि आम्ही ब्रह्मास्मी भय पण आम्ही परब्रह्म नाही आणि सोहम म्हणारी हे आम्ही भगवंत हे आमगे चुकीचे आम्ही केवळ क्वालिटीनं आम्ही भगवंताची क्वालिटी आमगेला तसा पण क्वांटिटी रूपाने आम्ही भगवंत नाही ह्याच आम्ही समजून घेऊ का अक्काची अचिंत्य भेद अभेद तत्व म्हणून सांगितलं असा प्रभुपाद उदाहरण देताचे सूर्याले आणि सूर्याल किरणाचे उदाहरण प्रभुपाद केना देताचे सूर्याल किरण सूर्याले पासून अभिन्न असा पण सूर्याल किरणाक आम्ही सूर्य म्हणचे जायना आता आमगे घरान तू सूर्य आयल्यारी घर जोड नव्हताले पण सूर्याल किरण आयल्यारी आमकां उजवाड देता बघेना सूर्याल किरण सूर्य मस्त लांब असा थंच्यान किरण आमगे घरांत आयल्यारी आमकां घरांत उजवाड दिसता प्रकाश दिसता इतले शिवायची आमकां तितले गरमी आमकां महसूस जायना कसल्याक म्हळ्यार सूर्य मस्त लांब असा थंच्यान पण सूर्याले आणि किरणाले दोन्हीचे अभिन्न असायचे कसल्याक सूर्य असल्यार मात्र ते किरण मेळता आमकां तशीच भगवंत आणि भगवंताला अंश दोन्ही एकाची पण ते सेम टाइम अंडरस्टँड करून काय म्हळ्यार अंश विंगड असा भगवंत विंगड असायचे क्वांटिटी रुपारी ताका अचिंत्य भेद अभेद तत्व म्हणून सांगताचे आणि देव म्हळ्यार ईश्वर म्हळ्यार परमात्मा आणि आत्मा म्हळ्यार व्यक्तिगत आता इंडिव्हिज्युअल सोल म्हणून सांगितले असा आणि भगवंत हे अनंत असाची विभू असाची आणि आत्मा हे सूक्ष्म आणि अणु असायचे सान प्रमाणे असा एक सूक्ष्म प्रमाणात असायचे आणि भगवंत चेतना म्हळ्यार सर्व जीवाची चेतना बद्दल तांकां ज्ञात असा पण आमकां आमगेले जो शरीराचे चेतना बद्दल पूर्ण ज्ञान पण आमकां ना इंडिव्हिज्युअल शरीराचे आणि ते शाश्वत स्वामी असायचे आम्ही आणि जीव आत्मा शाश्वत सेवक असायचे आणि भगवंताले आम्ही भगवंताले घरच्या नामांक गायले असायचे आणि ताका आम्ही भगवंताला भक्ती कोरनो आणि परत आम्ही आमगेल घराक वापस का म्हणून ते कन्नड ಅಂತ ಪುರಂದರದಾಸ ಭಜನ್ सांगतात ಅಲ್ಲಿದೆ ನಮ್ಮ ಮನೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದೆ ಸುಮ್ಮನೆ आम्ही उगी हांगा आयल्याची आमगेल घर असते आम्ही हांगा भाडे घरात आयल्याची आणि आम्ही भाडे घरांतुची आमगेले स्वामित्व करच्याक आम्ही प्रयत्न करता असायची आणि आमगेले घर ऍक्च्युली हांगा ना आमगेल घर थंय असा म्हणून ಪುರಂದರದಾस तांगेल भजनात सांगतात ಅಲ್ಲಿದೆ ನಮ್ಮ ಮನೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದೆ ಸುಮ್ಮನೆ हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभूजी मस्त मस्त धन्यवाद प्रभूजी भारी चंद कोण तुम्ही आमका आजच्या टॉपिका विषयी सांगून